आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. मांजरीतून केरळसाठी 3,10,000 रुपये रवाना. सीमा भागात मानवतेचा मदतीचा हात. महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या सीमेवरच्या मांजरी गावात जनतेनं एकत्र येऊन केरळ राज्यात कोसळलेल्या संकटाला सामना करण्यासाठी 3,10,000 रुपये देण्याचा निर्णय घेतलाय. माजी आमदार कल्पना मगेंनावर प्राथमिक कृषीपतीन संघाचे अध्यक्ष अण्णासाहेब यादव, श्रीधर भोसकर, परशुराम तोरसे, दादासो भोसेकर, शीतल मागवर, शशिकांत पाटोळे, रामचंद्र भोसले, जिन्नापा शेडबाळे, अशोक पुजारी, मनोहर भास्कर, नेमिनाथ वसवाडे, बबन भिलवडे, पांडुरंग माने, मोहन लोकरे, शीतल यादव, सनतकुमार पाटील, राजकुमार चौगुले, संतोष मारवाडे, अरविंद पुजारी, महेश दाबोळे आदी प्रमुखांनी व गावकऱ्यांनी केरळ येथील कोडगू भागातील पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी चिकोडीचे तहसीलदार चिदंबरम कुलकर्णी यांच्याकडे आज धनादेश दिला. महानकर न्यूज साठी मांजरीहून राजू कोळी.